Yes. In the last lecture, we have started with structure of C program. So, as we discussed in the last lecture, see, these are the basic sections, or you can say it's in a general way. You can define the structure of C program. So, what it should include in the structure of C program? So, the document section. Now, how to define the document section? Yes, how you are going to define the document section? Document section tumhi kasa identify karnar or define karnar program madhe. So for this, you have this double slash, and this document section is nothing but it gives the information. Yes, it gives the information related with your program. Okay, this is my first program. Okay, so it gives me this detail information, what about this program is. So I will make it in other color. Now, what is preprocessor and link section? So yes, header files. Yes, preprocessor directive, it points towards the header files from which the inbuilt functions are used in the program. Like we have seen the inbuilt function as printf, scanf, right? So these functions are included in the header file. So how to define this? Preprocessor hash include, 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 and the triangular bracket. So in triangular brackets, you need to give the name of header file. So we have seen the header file as stdio.h, stdio.h header file. Okay, so this is standard input output header file. It contains the library functions, or sorry, inbuilt functions as like printf and scanf. Now in definition section, so we know, we have seen again the example of hash define as like the if there are constant used, pi equal to 3.14. yes, so this is what defining the constant value. Then we have seen also global variable declaration and local variable declaration. If you declare the variable outside the method or function, so it will be called it as global declare. Variable is in the form of global declaration. And this, if you declare the variable globally, so that variable can be accessed from any method from that program. Jar tumhi variable jar globally declare kela, so that variable can be accessed in any method or any function of this program. But if you declare a variable locally, in the sense, if you like, we know how to define the function body. Function body is defined with open and curly bracket. And if you define a variable inside this integer a equal to 10. Okay, so if you define a inside this curly bracket, that means within the body of function, so this a can be accessible, value of a can be accessible within this open and this close curly bracket. This value a is equal to 10, it cannot be accessed outside this function. Okay, so that is the difference between global declaration and local variable declaration. Then we know, for a program, we must have one main function. And if I'm having more than one functions in the program, so those are called it as user defined functions. Okay, so this we have seen. Barobar he apan baghitle hote last time. Okay, now structure of C program. Yes. Okay, let me check. Okay, 55 students.
Okay, have you practiced about this program? Yes. Yes, sir. Okay, so now open this Turbo C Droid app in your mobile. Okay, we will do it simultaneously now. Okay, you may find this window. Okay, and at the bottom you have four buttons like open, compile, run, and keyboard. Right? Kele ka sagani open sagani? Yes, sir. Okay, now click on the open left bottom corner button. Click on the open button. Ek ashi window miyali tumhala madhe? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. Now click on the right bottom corner keyboard. Keyboard button press kara. Kele? Yes, sir. Then erase this star.cpp. Te cut kara titla. star.cpp जे हायलाइट झालेलं आहे तुमचं ग्रीन कलर मधलं तिथे ते तुमच्याकडे एक कटचं बटन आहे बघा कीबोर्ड वरती एंटर बटनच्या वरतीच त्यांनी इरेज करा आणि तिथे हाय एच आय डॉट सी जस्ट अ मिनिट आय विल ट्राय टू शेअर माय स्क्रीन मोबाईल स्क्रीन जस्ट अ मिनिट आय विल फर्स्ट गो दिस copy invitation link I will go to gg sir te jo type hot nahi dot dile sir type karna ek minute mi majha फोन शेअर करून सांगतोय मी तुम्हाला एक मिनिट एफ आय डी लिंक एक मिनिट मी कनेक्ट करतो तिथे मोबाईल शेअर करतो माझा ओके आय विल सर होत नाही जस्ट चेक अगेन होतंय सर हाँ, it has to because it is getting into your this keyboard. Okay, high dot C. Then press enter from your keyboard. Keyboard in the sense mouse or the keyboard. Sorry, screen touch. Okay, so this window will appear. Double it. Sir, para dekha. Okay. Go back again. Click bottom left corner. Open on the click keyboard and then tumhala hi window mile star.cpp. Okay. Aale tumhi ya window la second screen varti aata hi dishte ka? Yes. Now click on the right bottom corner keyboard. Highlight झालं बघा स्क्रीन वरती खाली सो यू फाइंड द डिफरेंस इन द कलर ओके सो क्लिक ऑन द कीबोर्ड गेट ओपन सर आवाज डबल यायला लागला ओके Hello. Now is it clear? Yes, sir. Yes, sir. Okay. So erase this. Click on the keyboard and just press
this button. If you check on the screen, it will be now blinking. I am repeatedly pressing this button. Okay. So type hi dot c. Okay. Now click on the enter. एंटर बटन जे आहे तुमच्या कीबोर्ड वरती त्याच्यावरती क्लिक करा. ओके, सो हाय डॉट सी नावाचं तुमचं टर्मिनल ओपन झालेलं आहे प्रोग्रामिंग साठी. सर एंटर बटन कुठे दिसत नाही तुमच्या कीबोर्ड वरती आहे की मित्र? आता इथे बघा माझा कीबोर्ड जो आहे खाली इंग्लिश इंग्लिशच्या राईट हँड साईडला एक डॉट आहे त्याच्यानंतर खाली तो एरो दिसतोय का तो म्हणजे एंटर बटन त्याच्यावर त्यास एंटर वगैरे काही लिहिलेलं नसणार आहे. यस सर. जसं तुम्ही सर हाय नंतर काय करायचे? हा व्हॉट्सअप साठी तुम्ही चॅटिंग करता का नाही त्यावेळेस तुम्ही एंटर वगैरे करता बघा म्हणजे पुढच्या लाईनला जाता. येस सर. येस सर. हा सेम जसं आपण टायपिंग करतो ना चॅटिंग वगैरे करताना सेम आपण इथं टाईप करायचं. हो झालं सर. हा आता हाय डॉट सी या टर्मिनल वर दिसते तुम्हाला ब्ल्यू कलर वरती. येस सर. येस सर. आता कीबोर्ड चा यूज करायचा तुमचा आणि आपलं फर्स्ट लाईन कुठली आहे? कमेंट सेक्शन बरोबर. आता इथे बघा खाली माझं कीपॅड कसं चेंज होते. आता सगळ्यांचा पहिल्यांदा हा व्ह्यू असणार आहे पण इथे मला कुठे डबल स्लॅश दिसतंय का या कीपॅड वरती? नाही. सो आय विल क्लिक ऑन दिस क्वेश्चन मार्क 1 2 3 लेफ्ट बॉटम कॉर्नर बटन. आता मग ही सेटिंग प्रत्येकाची वेगळी असणार आहे. फक्त आपल्याला काय करायचंय डबल स्लॅश आणि इथे मला काय प्रिंट करायचंय दिस इज माय फर्स्ट प्रोग्राम. दिस इज माय फर्स्ट सॉरी स्पेलिंग एफ आय आर एस टी फर्स्ट प्रोग्राम. ओके त्याच्यानंतर नेक्स्ट लाईनला काय माझं प्री प्रोसेसर डायरेक्टिव्ह हॅश एन सी एल यू डी ई डोंट मेक एनी स्पेलिंग मिस्टेक्स हॅश इन्क्लूड देन आय नीड टू फाइंड आउट ट्रायंगुलर. येस हियर इट इज एस टी डी आय ओ डॉट एच header file. Okay, now I'm going to type my program void main round brackets. This is the syntax of function. Then the body of main function, it start with curly bracket and okay, I'm going to print only hi. Print f. Double inverted comma hi. Okay, double inverted comma complete, then round bracket complete, and the statement in C program ends with semicolon. Okay, and I'm going to end this body here. Okay, itparant ke like saganni? नो सर. टाइप केलाय का प्रॉब्लेम? ओके नाउ सर प्रिंट एफ नंतर काय राहिले? प्रिंट एफ नंतर ओपन राउंड ब्रॅकेट ओपन करायचा त्याच्यानंतर आतमध्ये डबल इनोटेड कॉमा ओपन त्याच्यानंतर हाय किंवा तुम्ही तुमचं नाव टाकू शकता त्याच्यानंतर डबल इनोटेड कॉमा कम्प्लीट करायचा त्याच्यानंतर राउंड ब्रॅकेट कम्प्लीट आणि सेमिकोलन. सर मोबाईल स्क्रीन दिसत नाही तुमची. एकच मिनिट. येस नाऊ इट इज विजिबल. जस्ट आय एम चेकिंग आय वॉज चेकिंग दिस सेटिंग्स अबाउट ऑडिओ. हॅलो हॅलो
हेलो यस यस ओके ओके नाउ इज इट टू स्टॉप आवाज डबल येतो सर सर डबल आवाज येतो एक मिनिट आता हेलो यस आता आता एकच येतो ना इको येत नाही ना आता नाही सिंगल ओके यस आले तिथपर्यंत सगळ्यांनी या लाईन्स टाईप केल्यात हॅलो सर दिस इज माय प्रोग्राम टाइप केलं काय करायचं नाही पण सगळ्यांनी केलेत का या लाईन टाइप्स हॅलो सगळ्यांनी केलेत का सांगा मला नाही नो सर सर टाइप होत नाही हो येस हा सर ऐका टाइप करण्यासाठी तुमच्याकडे इथं राईट बॉटम कॉर्नरला खाली चार ग्रीन बटन्स आहेत बघा एकदम खाली सगळ्यात खाली ओपन कंपाईल रन आणि कीबोर्ड तुमची जी स्क्रीन आहे तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्याच्या एकदम बॉटमला आहेत का चार बटन्स ओपन कंपाईल रन सर केलं होत नाहीये त्याच्यावरती सर केलं टाइप ऐका कीबोर्डला क्लिक करा कीबोर्ड झाले ओपन तुमचं यस सर यस सर हा म्हणजे तुमचं याच्यावरती काहीच टाइप होत नाही का असं हा सर होत नाही होते सर डॉट दिला का मग पुढे टाइप होते पण तो डॉट परत कॅन्सल होत नाही नाही लेटर सिलेक्ट केल्यावर होत आहे हा लेटर सिलेक्ट करायला लागणार ना तुम्हाला ते बर झालेत का चार लाईन्स तरी झालेत आता टाइप करून फर्स्ट लाईन त्याच्यापासून सेकंड लाईन पासून कस टाइप करायचं ते नाही समजलं अच्छा आता कीबोर्ड वरती जायचं इथे आता तुम्हाला नेक्स्ट लाईनला जायचं असेल तर काय करणार तुम्ही इथे एंटर बटन म्हणजे जे तुमचं तुम्ही जसं चॅटिंग करताना पुढच्या लाईनला जाण्यासाठी काय करता कुठलं बटन दाबता एंटर हा एरोचं बटन म्हणजे एंटर सॉरी मी आता इथून पुढे एरोचं बटन म्हणत जाईल ओके ऍक्च्युली त्याला आपल्या आपण जो कीबोर्ड युज करतो त्याला त्या बटनला एंटर म्हणतात ओके यस हा मी एंटर म्हटलं ना एंटर म्हणजे तुम्ही काय करायचं नेक्स्ट लाईनला जे जाण्यासाठी जे बटन युज करतात ते बटन प्रेस करायचं ओके कीबोर्ड मध्ये कर्ली ब्रॅकेट नाही की आहे मॅडम आता ओके मी तसंच तुम्हाला काय सांगितलं इथे तुम्हाला दिसत नाही आता माझ्या स्क्रीनवरती बरोबर पण माझ्याकडे एक बटन आहे एकदम लेफ्ट बॉटम कॉर्नरला बघा क्वेश्चन मार्क 1 2 3 लिहिलेलं त्याच्यावरती मी क्लिक केलं का मला हे ऑप्शन्स मिळतात पण याच्यात पण कर्ली ब्रॅकेट नाही मग आता खाली जे एबीसी लिहिलेलं बटन आहे माझ्याकडे ते एबीसीच्या वरती इक्वल टू स्लॅश आणि ट्रँग्युलर ब्रॅकेट्स आहे बघा त्या बटनवरती क्लिक केलं मी एक मिनिट हा त्या बटनवरती क्लिक केलं का मी मला इथे ऑप्शन्स मिळणार हॅलो am I audible yes sir I think my mobile is disconnected now so the hash yes, include the stata lihilele te keyboard va type karu ka ha tumcha keyboard cha use karun type karayche te okay ata mi parat kay karto mi erase karto baba program ek minute हॅलो एम आय ऑडिबल येस सर येस सर बट आय थिंक माय मोबाईल गॉट स्टक इट्स वर्किंग हा इट्स वर्किंग इन माय हँड बट इट इज नॉट डिस्प्लेड ऑन युअर स्क्रीन वन लिस्ट ओके फर्स्ट लाईन पासून आपण येऊया दिस इज माय फर्स्ट प्रोग्राम इतकं सगळ्यांचं टाइप करून झालंय बरोबर आता इथून एंटर म्हणजे नेक्स्ट लाईनला या आलेत सगळे जण येस नेक्स्ट लाईन येण्यासाठी कुठलं ते एरो कीचं बटन प्रेस करायचं येस सर ओके नाऊ व्हॉट इज माय नेक्स्ट स्टेप I need to add preprocessor directive. Preprocessor directive starts with
hash include in just a minute. LUTE hash include then triangular brackets then my header file name stdio.h okay आता इथे आलो इथे मी काय करणार right triangular bracket complete करणार okay now I am moving next line म्हणजे काय परत arrow key press करणार मी okay म्हणजे enter press करणार enter press केल्यावर काय झालं मी next line ला आलो yes sir आलेत सगळेजण next line ला yes sir okay just wait हाँ yes my mobile is hang होत रहता है एक मिनट void void mail capital and small letters c programming language is case sensitive remember if you write capital letter instead of small you may face the error in database okay then open round bracket and close round brackets ithe aale nantar parat enter manje next line la tar next line la function chi body kashane start hote ओपन करले ब्रैकेट ओपन करले ब्रैकेट यस फ्यू आयडी च फी कॅपिटल आहे का नाही नाही स्मॉल स्मॉल ओके एव्हरी रिझर्व कीवर्ड इज बाय डिफॉल्ट इन द स्मॉल केस ओके मी आता नेक्स्ट लाइन ला आलोय ओपन करले ब्रैकेट केला त्याच्यानंतर इथे मी काय करणार प्रिंट पी आर आय एन टी एफ printf आणि तिथे ओपन राउंड ब्रॅकेट डबल इनवर्टेड कॉमा आणि याच्यामध्ये मी टाकतो एफ वाय डी क्लास तुम्ही दिस इज माय फर्स्ट प्रोग्राम वगैरे तुम्ही एडिट करू शकता तिथे और सिंपली यू कॅन पुट हाय फॉर टाइम बिंग ओके देन round bracket complete and the statement end with semicolon tyachanantar next line manje parat arrow key press kara tyachanantar parat ata body chi sorry function chi body close kashi hote curly bracket ne te curly bracket close kara kela sir print cha pudcha kay ate bracket ne राउंड ब्रॅकेट ओपन करायचा त्याच्यानंतर डबल इन्वर्टेड कॉमा मध्ये तुम्ही मी इथं काय लिहिलंय एफ वाय डी क्लास तुम्ही तिथं हाय हॅलो तुम्ही तुमचं नाव टाकू शकताय ओके पण जे काय तुम्ही टाईप करणार आहे ते डबल इन्वर्टेड कॉमा मध्येच हाय केलं तरी चालते हा सिम्पल यस यू कॅन पुट हाय केले सगळ्यांनी येस सर हा त्याच्यानंतर हा नेक्स्ट लाइन ला म्हणजे एरो की प्रेस करा आणि नेक्स्ट लाइन ला या आणि क्लोज करा कर्ली ब्रॅकेट केला क्लोज येस सर आता तुमच्या जे खाली चार बटन्स आहेत ओपन कंपाइल रन आणि कीबोर्ड एकदम बॉटमला इथं स्क्रीनवरती ग्रीन कलर मध्ये दिसते बघा ओपन कंपाइल रन अँड कीबोर्ड तर त्याच्यातल्या कंपाइल वरती क्लिक करा कंपाइल वरती क्लिक केलं का तुम्हाला एक असा लिंकिंगचा मेसेज येईल ओके आता तुम्ही माझी स्क्रीन बघा सो हाऊ मेनी लाईन्स वी हॅव हिअर आत्ता स्क्रीन वरती आत्ता आपल्या लाईन्स किती आहेत
1, 2, 3, 4, 5, 6. Okay, this is my first program. This is first line. Hash include is my second line. Void main is my third line. Open curly bracket is my fourth line. Printf statement is my 1, 2, 3, 4 fifth line, and close curly bracket is my sixth line. Barobar saha line sahib. Hello. Sir, linking na alam chala. Tumhi compile varti click kele ka khali? Yes sir. Compile varti click kara saka sir? Ha, compile varti click kara. Compile button je ahe khali. Open, compile, run ani keyboard hai. Char buttons hai. Barobar? Yes sir. Ha, tachatla compile je ahe don number cha button. So click on compile button. Yes sir. हा आता तुम्हाला माझी जशी आउट म्हणजे जशी स्क्रीन दिसती तशीच दिसते तुम्हाला बरोबर आहे. आता एरर म्हणते हा ज्यांना एरर आहे एरर काय जर वाचताय प्रेस एनी की. नाही एरर नाही येतो ऐकून घ्या. आता तुम्हाला सध्या स्क्रीन वरती हे दिसतंय का? आता माझ्या स्क्रीन वरती जे आहे ते सर सेम सेम आहे ना? ती एरर नाहीये लक्षात घ्या. एरर सर टोटल थ्री लिंक थ्री म्हणताय आणि वॉर्निंग झिरो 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 म्हणताय फाईल आणि त्याच्या खाली पण एरर झिरो झिरो आहे. नाही नाही मेन फाईल एच आय सी कम्प्लीट एडिटर एच आय सी म्हणतंय आणि ते लाईन कम्प्लिटेड आहे ना टोटल आणि फाईल दाखवते 77 वॉर्निंग दाखवते 00 आणि इर दाखवते 33 आणि अवेलेबल मेमरी आहे 1947 के. पाठवता लगेच सी. आता जे तुम्हाला दिसतंय का नाही ते लाईन्स कंपाईल्ड बरोबर किती किती आहेत 313 लाईन्स कंपाईल्ड आहेत. आता स्क्रीन दिसते तुम्हाला ही? यस सर. आता स्क्रीन वरती काय लाईन्स कंपाईल्ड 313 आणि पास 2 लिहिलेलं आहे बरोबर. त्याच्यानंतर वॉर्निंग 00 माझी स्क्रीन बघा वॉर्निंग 00 एरर्स 00 बरोबर दिसतंय का? यस यस. हा आता एक मिनिट फक्त तुमचा एरर आपण सॉल्व्ह करू पण आय वॉन्ट टू डायरेक्ट यू टू द प्री प्रोसेसर डायरेक्टिव. आता आपला जो प्रोग्राम लिहिलाय तुम्ही त्याच्यामध्ये किती लाईन्स आहेत? सिक्स लाईन्स. व्हॉट आर दो सिक्स लाईन्स? फर्स्ट लाईन इज दिस इज माय फर्स्ट प्रोग्राम. सेकंड लाईन कुठली आहे? हॅश इन्क्लूडची. थर्ड लाईन इज व्हॉइड मेन. फोर्थ लाईन ओपन करली ब्रॅकेट. फिफ्थ लाईन प्रिंटएफ स्टेटमेंट. सिक्स लाईन क्लोज करली ब्रॅकेट. बरोबर एवढंच लाईन लिहिलेत आपण? यस सर. दॅट मीन्स टोटल सिक्स लाईन्स वी हॅव एंटर्ड. बट इथं लाईन कंपाईल किती झाल्यात? लाईन्स कंपाईल्ड 313. किती कंपाईल झाल्यात लाईन? 313. हा नाऊ 313 मायनस सिक्स दॅट मीन्स 307 307 राईट. सो ह्या 307 लाईन्स कुठल्या आहेत? तर ह्या आहेत या stdio.h हेडर फाईल मधल्या. ज्यावेळेस तुमचा प्रोग्राम कंपाईल होत असताना व्हॉइड मेन त्याच्यानंतर प्रिंटएफ या फंक्शन पाशी येतो त्यावेळेस प्रिंटएफ म्हणजे काय हे कंपाईलरला समजत नाही. पण प्रिंटएफ हे काय इनबिल्ट फंक्शन आहे. तर ते इनबिल्ट फंक्शन कुठे डिफाईन केलंय तुमचं? हे stdio.h या हेडर फाईलमध्ये. जसं आता आपण हा एक प्रोग्राम लिहिलाय सहा लाईनचा तसेच stdio.h ही एक आहे हेडर फाईल. त्याच्यामध्ये पण देर आर नंबर ऑफ लाईन्स. ओके सो इन धिस फाईल द डेफिनेशन ऑफ दिस प्रिंटएफ म्हणजे प्रिंटएफनी नेमकं जस्ट प्रोग्राममध्ये प्रिंटएफ यूज केलं जाईल त्यावेळेस प्रिंटएफचं काम काय हे कुठून कळतंय कंपायलरला? ज्यावेळेस तो कंपायलर stdio.h ही हेडर फाईल रीड करतो. तर दिस 307 लाईन्स आर देअर फ्रॉम दिस stdio.h हेडर फाईल. And then compiler will come to know printf is nothing but I want to display the output. हे जे printf मध्ये जे काही लिहिलंय मी डबल इन्वर्टेड कॉमा मध्ये fyd class. So I need to display fyd class as a output.
आले लक्षात? यस सर. ओके नाउ आता इथे खाली चार बटन्स आहेत परत ओपन कंपाइल रन अँड कीबोर्ड. सो आय विल क्लिक ऑन द रन बटन. पण मला इथे आउटपुट दिसतंय का? नाही दिसत. काय बरं नाही दिसत? आउटपुट येऊन गेलेलं आहे, लक्षात घ्या. आउटपुट येऊन गेले बट व्हाय इट इज नॉट डिस्प्लेड? इट इज नॉट डिस्प्लेड बिकॉज द स्क्रीन इज नॉट. हा जे आपल्याला आउटपुट होल्ड करण्यासाठी जे फंक्शन लागतं गेट सी एच, ते फंक्शन आपण काय केलं इथं मेन्शन केलेलं नाही. सो आय नीड टू मेन्शन इट हिअर, गेट सी एच टू होल्ड द आउटपुट ऑन स्क्रीन. आता मला इथं न्यायचंय बरोबर. तर हा तुम्ही टच स्क्रीननी हा पॉइंटर मूव्ह करा आणि जिथे मला न्यायचंय तिथे क्लिक करा. हा गेट स्विच. ओके मला इथे पाहिजे. ठीक आहे. नाऊ आय एम गोइंग टू मेक द चेंजेस. ओके एफ वाय डी क्लास डबल इनवर्टेड कॉमा कम्प्लीट कम्प्लीट सेमी कॉलन कम्प्लीट अँड आय एम गोइंग टू राईट इट हिअर गेट सी एच. ओपन करली ब्रॅकेट, क्लोज करली ब्रॅकेट, सॉरी क्लोज राऊंड ब्रॅकेट, सेमी कोलन अँड एंटर अँड नेक्स्ट आय एम गोइंग टू एंड द बॉडी ऑफ फंक्शन. ओके नाव अगेन आय एम गोइंग टू कंपाईल इट अगेन. सो इफ यू फाईंड देर इज वन लाईन इज ॲडेड नाव. प्रिव्हियसली 313 वॉज देअर, नाव इट इज 314. When I click on the run button, okay, now it prints two time. दिसतंय का तुम्हाला? ओके हा आता बघा इथे दोनदा प्रिंट झालंय, एफ वाय डी क्लास आणि एफ वाय डी क्लास. एकदम तिसरी लाईन आहे बघा ब्लॅक कलर मधली. दिसतंय तुम्हाला आउटपुट स्क्रीनवरती? यस सर. यस सर. आता मी मागच्या वेळेस जो प्रोग्राम रन केला होता पण आउटपुट दिसलं नव्हतं. दिस इज द फर्स्ट आउटपुट. हे काय तुमचं फर्स्ट? आता मी परत प्रोग्राम रन केला त्याच्यामुळे काय झालं? परत एफ आय डी क्लास प्रिंट झालं. पण मला असं नको आहे, मी ज्यावेळेस प्रोग्राम रन करेल त्यावेळेस मला एकदाच आउटपुट दिसलं पाहिजे. म्हणजे काय करायला लागेल? मला आधीची स्क्रीन ही काय करायला लागेल? इरेज करायला लागेल. ते इरेज करण्यासाठी कुठलं फंक्शन आहे माझ्याकडे? ओके इफ दिस इज द केस अगेन आय विल क्लिक ऑन द कीबोर्ड. क्लिअर स्क्रीन. यस सी एल आर एस सी आर. अगेन क्लिक ऑन द कंपाइल सो इट विल गो टू प्रिवियस विंडो. देन आफ्टर व्हॉइड मेन जिथून आपला हा प्रोग्राम स्टार्ट होतो कुठून? तुमच्या बॉडीपासून जो ओपन करली ब्रॅकेट आहे तिथे एंटर इन द सेन्स एरो की प्रेस करा आणि सी एल आर एस सी आर. अगेन ओपन कर ओपन राउंड ब्रॅकेट क्लोज राउंड ब्रॅकेट अँड एंड विथ सेमी कोलन. ऍड केलं त्याच्यानंतर परत क्लिक ऑन कंपाईल सो यू विल फाइंड वन मोर लाईन इज ॲडेड. क्लिक ऑन रन बटन सो यू विल फाइंड नाउ ओनली एफ वाय डी क्लास. आले फक्त एकदाच सर? आपल्याला आउटपुट मधून क्लिअर नाही करता येत का? म्हणजे आउटपुट स्क्रीन वरच का? नाही, आउटपुट इज ओनली फॉर डिस्प्ले. तिथे तुम्हाला ऑपरेशन नाही करता येत. बट इफ यू हॅव यूज द स्कॅनएफ फंक्शन, स्कॅनएफ ने तुम्ही तिथून इनपुट देऊ शकताय. पण आहे ती स्क्रीन, आउटपुटची विंडो जर तुम्हाला क्लिअर करायची असेल तर तुम्हाला प्रोग्राम मध्ये स्टार्टलाच तुम्हाला क्लिअर स्क्रीन सी एल आर एस सी आर हे फंक्शन यूज करायला लागेल. ओके हॅलो. यस सर. ओके आता समजले प्रोग्राम कसा रन करायचा? यस सर.
काही अडचण आता तुम्ही करू शकता प्रॅक्टिस सर ते ओपन करली ब्रॅकेट आहे ना अगोदर तिथं आपण ती सी एल आर एस यांनी परत तिथं कसं जायचं मग अगोदर लिहिलेलं नसते हा आधी लिहिलेलं नसते ओके त्यावेळेस काय करायचं ते ब्लू कलरची जी विंडो आहे का नाही ओके यू नीड टू सर ही पीसीला चालत नाही का नाही चालतात ना पीसी वरती तुम्हाला टर्बो सी नावाचं ऍप्लिकेशन आहे ते पण दाखवते मी तुम्हाला एक दोनच मिनिटात आता फक्त यांचा एक एवढा डाऊट सॉल्व्ह करतो अँड देन वील गो टू सिस्टीम कॉम्प्युटर सिस्टीम ओके सी नाऊ ओनली ऑब्झर्व दिस ब्ल्यू कलर फक्त तुम्ही ऑब्झर्व करा ओके नाऊ आय एम मुव्हिंग माय फिंगर इन दिस ब्ल्यू स्क्रीन आता जिथे मला ऍड करायचे इफ आय मिस सम लाईन टू ऍड इन द अप्पर पार्ट ओके मग तिथे काय करणार मी फक्त जस्ट अ मिनिट तिथे मी माझं फक्त फिंगर घेऊन जाणार म्हणजे पॉइंटर घेऊन जाणार तुमचा आता इथं ब्राऊन कलरमध्ये पॉइंटर दिसतोय बघा आणि तिथे मी एकदा क्लिक केलं की पॉइंटर तिथं ब्लिंक होतोय त्याच्यानंतर देन आय विल गो टू कीबोर्ड देन आय विल प्रेस एरो की म्हणजे एंटर बटन ओके नाऊ इफ आय वॉन्ट टू राईट इट हिअर लाईक हॅश include include triangular brackets okay now I will use conio conio dot h header file okay so this is the way javas tumhala move karaycha asel ekda tumhi compile kela run kela ani tyachya nantar jar tumhala parat if you want to add some lines into your program at that time just scroll your finger in the blue screen so you'll find one pointer okay here it is in the brown color pointer okay if you check okay this is in the brown color if I want to make changes after this FOID class I will be there and I will just click once so my pointer will come to this place okay and then I will type enter that means next line so it will give me this space printf again I will write hello class double inverted comma complete round bracket complete semicolon okay so this is and then if I wish I will compile it again see I have added one more conio.h header file and it is get read so now the number of lines compiled will be 464 now if I run this program okay FYD hello class okay तो तिथं जर का आपण डबल प्रिंट एफ न टाकता फक्त स्लॅश एन दिल्यानंतर आणि नेक्स्ट लाईन दिल्यानंतर चालेल का येस येस सी स्लॅश एन इज यूज्ड फॉर नेक्स्ट लाईन जसं आपण एंटर केल्यानंतर नेक्स्ट लाईनला जातो तसं प्रोग्रामिंग मध्ये स्लॅश एन इज व्हॉट गो फॉर द नेक्स्ट लाईन जस्ट आय एम गिव्हिंग यू द इंट्रोडक्शन येट वी हॅव नॉट स्टार्टेड द प्रोग्रामिंग बरोबर अजून आपण प्रोग्रामिंग करत नाही आहेत so I have not go to this details ki variable kay tyachya nantar slash n slash t vagare use kelya nantar space kasa dyaycha madhe okay apan baghuyat ithun pude baghuyat but at least you should start to implement in your mobile with very small applications like print hello sir ti save hot nahi yes it will not be saved because we are not using this okay just I will check once sir this what is the procedure to change the subject yes what is the procedure to change the subject means I am not getting your question can you elaborate
Yes, may I know who is this? Hello, am I audible to all? I'm audible to all. Yes, sir. Yes, sir. Someone has asked one question, but I was not getting that question. Maybe the person is like the previous one, D100, I guess. Okay, so let it be. Samajle ka tumhala he aata implement kas karayche? Hello, sir. Hello. Sir, actually मी सगळं ते टाइप केलं बट माझ्याकडून स्क्रीनला टच झाल्यामुळे सगळं येईल आणि आता डिफरंट स्क्रीन आली आणि मी ती घालवण्याचा प्रयत्न करते पण जाईन आणि डबल मी ओपन केलं तरी आहे ती स्क्रीन इथे. एक मिनिट, इथे तुमच्याकडे सेव्ह ऑप्शन आहे का, मी चेक करते एक मिनिट. लेट मी गिव वन मिनिट. आहे सर. ओके ओके, फाईल मध्ये क्लिक केल्यावरती ना सो विल फाइंड देर इज अ ऑप्शन बट अनफॉर्च्युनेटली इट इज नॉट वर्किंग विथ माय मोबाईल नाउ. ओके, फाईल एकदम वरती लेफ्ट अप्पर कॉर्नर, सो क्लिक ऑन सेव. ओके, सो इन्स्टेड ऑफ क्लिक ऑन द न्यू हियर इफ यू कॅन क्लिक सेव, युअर प्रोग्राम इज सेव्ड. ओके, सो when your program is saved, okay, now just click on here open left bottom corner and type. Okay, I will go to one of the other file. Just give a minute. rime.cpp. Okay, now if I want to go back to my hi.c file, open in this open keyboard and go to hi.c file. Okay, you will find this. Aale lakshat? Screen orte baga tumhi. Aata mi itha adi file kutli open keli prime.cpp chi. Aata mi file save keleli. Parat mi kay kela? hi.c ओपन वरती क्लिक करून काय केलं, hi.c आणि फाईल वरती क्लिक केलेले, आधी सेव्ह केल्यामुळे काय झालं, माझे कंटेंट्स मिळाले. आता तुमच्या केस मध्ये काय झालं मॅडम, की तुम्ही सेव्ह केली नव्हती फाईल, बरोबर? यस सर. हा, तर त्याच्यामुळे तिथले कंटेंट्स तुम्हाला मिळणार नाहीत. फाईल सेव्ह कशी करायची आले लक्षात? स्क्रीन वरती स्क्रोल करत करत इथे फाईल बटन वरती जावा. फाईल बटन वरती गेल्यानंतर तिथे क्लिक करा, त्याच्यानंतर इथे परत स्क्रोल करत करत सेव्ह वरती या. सेव्ह वरती क्लिक करा. हा, आता मी फाईल माझी ऑलरेडी सेव्ह असल्यामुळे मला मेसेज काय आलाय की, एक मिनिट मी हॉरिझॉन्टल करतो, मला मेसेज काय आलाय की आधीची जी फाईल आहे त्याच्यावरतीच मला ही फाईल परत रिप्लेस करायची का. ओव्हर राईट म्हणजे काय, यू नीड टू रिप्लेस. यस. ओके, परत पॉइंटर मूव करा आणि येस वरती आणा. येस वरती आणल्यानंतर येस वर क्लिक करा. ओके, फाईल इज सेव्ह. आता इथून जर तुमचं परत बॅक झाले, तुम्ही त्याच्यानंतर दुसऱ्या कुठल्या विंडोला गेले आणि परत जर इथे यायचं असेल, देन क्लिक ऑन द ओपन बटन. जे खाली चार बटन्स आहेत, मेन फोर बटन्स आर देअर ऍट द बॉटम, ओपन, कंपाईल, रन आणि कीबोर्ड. ओके, सो क्लिक ऑन द ओपन, देन क्लिक ऑन कीबोर्ड, टाईप युअर फाईल नेम, फाईलचं नाव काय होतं, hi.c. ओके, देन क्लिक ऑन द एरो की. एरो की म्हणजे काय, एंटर बटन. एंटर बटनवरती क्लिक केलं का परत तुम्हाला तुमचा प्रोग्राम मिळेल.
सर त्या प्रोग्राम मध्ये परत काय ऍड करायचं असलं तर? हा तुम्ही आता इथे एडिट करू शकता ना. आता इथे बघा मी हाय डॉट सी प्रिंट करतो, टाइप करतो आणि त्याच्यानंतर एरो कीनी एंटर करतो, मला प्रोग्राम मिळाला माझा. देन अगेन आता प्रोग्राम मध्ये एडिट करण्यासाठी तुम्ही काय यूज करतात? कीबोर्ड. परत कीबोर्ड वरती क्लिक करा, एरो की मूव करा, मला कुठं प्रिंट करायचं आहे तिथे किंवा काय ऍड करायचं आहे तिथे त्या लोकेशनला जावा. तिथे परत तुम्हाला प्रिंट करायचं असेल किंवा अजून काही फंक्शन यूज करायचं असेल, प्रिंट मी परत प्रिंटच करेल, एक मिनिट. प्रिंट टेस्टिंग टेस्टिंग. ओके सो ओके प्रिंट केलं मी. देन आय विल डू कंपायलेशन, देन आय विल गो फॉर एक्झिक्युशन. ओके सर परत सेव्ह करावं लागेल का मग? येस येस. नाही नाही सेव्ह करायचं असते तुझं केवायचं काय किंमत. हॅलो सी आय डोंट नो. ओके आय विल चेक. इफ यू नो समथिंग इट इज बेटर टू बी क्लिअर. ओके जर माहिती जास्त असेल तुम्हाला सेव्ह न करता पण परत प्रोग्राम रिट्राईव्ह करायची देन यू कॅन. ओके सो जस्ट आय विल जस्ट अ मिनिट.